पश्चिम बंगालच्या जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवलाय। तिथं प्रथमच भारतीय जनता पक्षाची सत्ता येते। विशेषतः बंगालमधील घुसखोरी रोखण्यासाठी हे बदल महत्त्वाचे ठरतील आणि 2029 मध्ये पुन्हा एकदा मोदी सरकारच येईल असं भाकीतही गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलंय। पश्चिम बंगालमध्ये भाजपच्या संभाव्य विजयावर मुख्यमंत्र्यांनी आनंदही व्यक्त केलाय। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीवरती वेस्ट बेंगालच्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, म्हणूनच तर वेस्ट बेंगालमध्ये पहिल्या वेळी भारतीय जनता पार्टी निवडून येते। मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि वेस्ट बेंगाल म्हणतो, जेणेकरून आपण म्हणतोय की वेस्ट बेंगालमध्ये मोदीजी जे म्हणत होते की जी घुसखोरी झाली आहे ती घुसखोरी काढण्यात आता यश येईल। 29 आहे पुन्हा ट्रायल आहे 100% 29 मध्ये परत एकदा मोदीजी प्रधानमंत्री होते। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीवरती वेस्ट बेंगालच्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, म्हणूनच तर वेस्ट बेंगालमध्ये पहिल्या वेळी भारतीय जनता पार्टी निवडून येते। मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि वेस्ट बेंगाल म्हणतो, जेणेकरून आपण म्हणतोय की वेस्ट बेंगालमध्ये मोदीजी जे म्हणत होते की जी घुसखोरी झाली आहे ती घुसखोरी काढण्यात आता यश येईल। 29 आहे पुन्हा ट्रायल आहे 100% 29 मध्ये परत एकदा मोदीजी प्रधानमंत्री होते। थँक्यू।